धोरणानुसार चालू शैक्षणिक वर्षापासून शहरातील अंगणवाडी आणि महापालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना सेंट्रल किचन पद्धतीनुसार पोषण आहार देण्याचा निर्णय महापालिका प्रशासनाने घेतला. यासाठी निविदा प्रक्रिया सुद्धा राबवण्यात आली आहे. मात्र पोषण आहारासाठीच्या सेंट्रल किचन धोरणाला बचत गटांनी विरोध केला असून यामुळे अनेक महिलांवर बेरोजगाराची वेळ येणार आहे. बचत गटाच्या महिलांना देण्याची आग्रही मागणी सर्वपक्षीय सदस्यांनी घेतली आहे. महिला सक्षमीकरण आणि सबलीकरणासाठी गेल्या 12 वर्षांपासून स्थानिक बचत गटामार्फत अंगणवाडी महापालिका शाळेतील विद्यार्थ्यांना पोषण आहार देण्याचं काम केलं जात आहे. दरम्यानच्या काळामध्ये याबाबत अनेक तक्रारी आल्यानंतर केंद्र शासनाने विद्यार्थ्यांच्या पोषण आहारासाठी सेंट्रल किचन पद्धती राबवण्याचं खास धोरण तयार केलं आहे.